भाजी, तीही एकदम मस्त आणि छान। रेसिपी पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल। आणि आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। या साईडला लाल कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे, त्याला क्लिक करा। क्लिक केल्यानंतर साईडला बेलचा आयकॉन येईल, त्याला सुद्धा क्लिक करा आणि ऑल करा, म्हणजे मी माझ्या रेसिपी जेव्हा अपलोड करेन तेव्हा ते तुमच्या इनबॉक्स मध्ये सगळ्यात आधी येतील। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर आपल्याला इथे लागणार आहे भेंडी। मी हे भेंडी छान अशी कट करून घेतलेली आहे। याचा पुढचा भाग असतो तो काढून घेतलेला आहे। एक कांदा कट करून घेतलेला आहे। 3 मिरच्या अशा मोठ्या मोठ्या कट केलेल्या आहेत। 4 ते 5 लसूण कट केलेले आहेत। एक टोमॅटो कट केलेला आहे। थोडीशी बारीक कोथिंबीर, चवीनुसार मीठ लागणार आहे, धण्याची पावडर, जिरे, हळद आणि मोहरी। तर सगळ्यात आधी आपल्याला जो भेंडीचा चिकटपणा असतो तो दूर करायचा आहे। चला तर मग ती प्रोसेस करूया। तर मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे। कढई बऱ्यापैकी गरम झालेली आहे। यात आपल्याला कट केलेल्या भेंडी टाकायच्या आहे। यात आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे जो भेंडीचा चिकटपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो। अशा प्रकारे आपल्याला भेंडी ही छान अशी भाजून घ्यायची आहे। तर बघा, सुरुवातीला भेंडी अशी चिकट होते, नंतर जसं जसं आपण भेंडीला भाजतो तसा तसा भेंडीतला जो चिकटपणा आहे तो दूर होतो। तर अशा प्रकारे आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे। यामुळे भेंडीची भाजी खूप छान लागते। तर बघा, इथे भेंडी आपली छान अशी भाजून तयार झालेली आहे। यातला चिकटपणा पूर्णपणे गेलेला आहे। आता ही भेंडी आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे। आता त्याच कढईमध्ये आपल्याला थोडं तेल टाकून घ्यायचं आहे। आता तेल गरम झालेलं आहे। यात आपल्याला थोडीशी मोहरी टाकायची आहे, जिरं, बारीक चिरलेला लसूण, कांदा, हे छान आपण परतवून घेऊ। आता यात आपण मिरची टाकूया। ही भेंडीची भाजी खायला खूप छान लागते, तुम्ही ट्राय करून बघा। सोपी आणि सरळ आहे, एक वेळेस बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। मिरची पण छान अशी झालेली आहे। यात आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे। टोमॅटो पण आपण छान असा परतवून घेऊ। आता यात आपल्याला थोडीशी हळदीची पावडर टाकायची आहे आणि धण्याची पावडर। हे छान आपण यात मिक्स करून घेऊ। आता यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे। मीठ पण आपण छान असं मिक्स करून घेऊ। भेंडी टाकल्यानंतर सुद्धा आपण मीठ टाकू शकतो, पण या वेळेला जर का आपण मीठ टाकलं तर टोमॅटो जे आहेत ते लवकर शिजतात। त्यामुळे जेव्हा आपण टोमॅटो टाकतो त्यानंतर थोडं मीठ यात टाकून द्यायचं। आता यावर आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊ। चला तर आपण चेक करून घेऊ। आता हे छान असं झालेलं आहे। यात आपल्याला भेंडी टाकायची आहे। भेंडी आपण मस्तपैकी यात अशी परतवून घेऊ। भेंडी आपण आधीच तेल टाकून भाजून घेतलेली होती, त्यामुळे इथे आपल्याला भेंडीची भाजी बनवायला जास्त वेळ लागणार नाही। आता आपण भेंडी टाकून घेतलेली आहे, हिला आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिटात आपली भेंडीची भाजी खायला तयार होईल। चला तर 2 मिनिटं झालेली आहेत, आपण भाजी चेक करून घेऊ। तर बघा, इथे आपली भेंडीची भाजी किती छान दिसते आहे, कलरफुल। आपण टोमॅटो, मिरची यामध्ये टाकली आहे, त्यामुळे आणि जेवढी दिसायला छान दिसते आहे तेवढीच खाण्यासाठी पण खूप टेस्टी आहे। तुम्ही नक्की बनवून बघा। तर शेवटी आपल्याला मस्तपैकी कोथिंबीर टाकायची आहे आणि ही पण आपण छान अशी मिक्स करून घेऊ। तर इथे आपली भेंडीची भाजी ही खाण्यासाठी तयार आहे। मी आपल्याला सर्व करून दाखवते। तर इथे आपली भेंडीची भाजी ही खाण्यासाठी तयार आहे। तुम्ही एक वेळेस ट्राय करून बघा, नवीन आहे। एरवी आपण भेंडीची भाजी ही साध्या प्रकारे बनवतो, फक्त मिरची आणि लसूण टाकून। ही काहीतरी वेगळी आहे, नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास कमेंट करायला विसरू नका। चला तर मग अशाच छानशा रेसिपी सोबत आपण भेटू नवीन रेसिपी मध्ये। मग कशी वाटली तुम्हाला आजची भेंडीची रेसिपी? झाली ना छान? मग तुम्ही पण बनवून बघा आणि अशाच माझ्या रेसिपी जर का तुम्हाला बघायच्या असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे,
तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर मग आपण भेटू अशाच छानशा रेसिपी सोबत माझ्या रेसिपीच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. टेक केअर. बाय बाय.